काही पदार्थ खूप उपेक्षित असतात, पण त्यात बालपणीची आठवण आणि चव दडलेली असते. माझ्यासाठी असाच एक पदार्थ म्हणजे कुरडईची भाजी. अगदी साधी, सोपी, घरगुती, पण अस्सल महाराष्ट्रीयन चवीची. आणि या भाजीला कमाल बनवण्यासाठी मी वापरणार आहे मॅगी मसाला मॅजिक. आपण सुरुवात करूया. कुरडया ह्या गव्हाच्या पिठाच्या करतात, पण बरेच वेळा त्या तांदळाच्या पिठाच्याही केल्या जातात. तर आज इथे ज्या कुरडया मी वापरणार आहे त्या तांदळाच्या पिठाच्या आहेत. तर सुरुवातीला काय करायचं आहे, ह्या ज्या कुरडया आहेत ह्या 10 ते 15 मिनटं पाण्यात भिजवून ठेवायचे. कुरडया जोपर्यंत भिजतायत आपण याचा मसाला तयार करून घेऊया. ह्यासाठी मी पॅनमध्ये 2 टेबलस्पून एवढं तेल घालून घेते. गॅस ऑन करूया. 1 टीस्पून राई घालायची आहे की त्यानंतर इथे 2 टेबलस्पून शेंगदाणे घेतलेले आहेत. आता ह्याच्यात 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊया. यानंतर ह्यात जाईल 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, ही हाताने तोडून घालायची आहेत. 1 टीस्पून जिरं घालून घेऊया. एकदा मिक्स करूया. 1 टीस्पून तीळ सुद्धा छान तडतडू द्यायचे. आता ह्यात घालूया पाव टीस्पून हिंग. बारीक चिरलेले 3 कांदे घालून घ्यायचे. कांदा परतून घेऊया. आता ह्यात घालायचे चवीप्रमाणे मीठ. तुम्ही बघू शकता मीठ घातल्यामुळे कांदा मऊ पडलेला आहे. आता हा सुद्धा सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे मी 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊया. मिक्स करूया. भाजी म्हटली की मसाले हे आलेच. खरं तर त्या पदार्थाची चव ही मसाल्यांमुळेच येते आणि म्हणूनच मी माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये मॅगी मसाला मॅजिक वापरते. मग अगदी ती कुठली डाळ असो, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असो किंवा भाताचे कुठलेही प्रकार असो, मॅगी मसाला मॅजिक वापरल्यामुळे त्या पदार्थाची चव अगदी कमाल होते आणि माझ्या घरच्यांना सुद्धा ही चव खूप आवडते. तर आता आपण रेसिपीकडे वळूया. ह्यात घालूया अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर. हे सगळं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात घालूया 1 छोटा चमचा साखर. मिक्स करून घेऊया. कांदा आणि टोमॅटोचं मिश्रण तयार आहे. आता ह्याच्यात मी मॅगी मसाला मॅजिक घालणार आहे. मॅगी मसाला मॅजिक घातल्यामुळे ह्या भाजीची चव अगदी कमाल होणार आहे. मॅगी मसाला मॅजिकची खासियत म्हणजे ह्याच्यात 10 वेगवेगळ्या प्रकारचे खडे मसाले योग्य प्रमाणात भाजून दळून घेतलेले आहेत. त्यामुळे कोणत्याही पदार्थाची चव एन्हान्स होते आणि आपला पदार्थ हा उत्कृष्टच होतो. मसाला तयार आहे. आता आपण ह्याच्यात कुरडया घालून घेणार आहोत. कुरडया भिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. आता ह्या बघू शकता ह्या भिजलेल्या कुरडया ह्या आता आपण मसाल्यात मिक्स करणार आहोत. कुरडया आपण मसाल्यामध्ये घातलेल्या आहेत. आता त्या व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि आता ह्याला झाकण लावून 2 ते 3 मिनिटं वाफ घ्यायची. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की मॅगी मसाला मॅजिक गॅस बंद करायच्या 2 ते 3 मिनिटं अगोदरच आपल्याला घालायचं आहे. तर आता ह्याला आपण 2 ते 3 मिनिटं वाफ घेऊया. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया भाजी तयार झालेली आहे की नाही. मस्त सुगंध दरवळतोय. गॅस बंद करूया आणि आता भाजी मी टेस्ट करून पाहणार आहे. अगदी झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी कमाल झालेली आहे. अशा प्रकारे सोपी आणि पारंपरिक कुरडईची भाजी तयार आहे. तर नक्की करून पहा, घरच्यांना खायला घाला आणि कशी झाली ती आम्हाला कळवायला मात्र विसरू नका. आणि अशाच छान छान पारंपरिक रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात.